आता कामाला करे आवड पण बेसेला देखून हा जेव्हा कोणी मागतोले त्याला सोसळीत प्रमोशन मिळेल पण मोठ आता लिफ्ट में ना तर एक दिस लिफ्ट वुमन झाला पण मोठ आता आता तुम्ही जाऊन मला दिसते पण मला लिफ्ट ने गेली लिफ्ट में अरे मागुदा कोण काय की मागुदा उदा को अभी आओ ना को माझी समज उदा अबे की सांगायला गेली माझी समज म्हणजे ओय काय आलो Sossegado, né? Oi, Rodrigues. Isso é só pra lugar, já tem Oi, tu ajnu dewa arga margandi. Margandi? Dewa arga margandi. Aj tu ran band zalna ko. Ran band zalna ko. Oi go. Aj ki tule bailo ran band zale go. Ki tule dadule range bandge zale go. 20 di aj wasani. Isal re tu आओ ऐसा एक्सीडेंट करत नाही जो ना एक गाडी रस्त्यावर आता लोपट पट्टी केली ओर सर गाडी स्वतःला कोण गाडी देशात एकदा तिथून एक गाडी मुकुंद गाडीचे त्या पट्टी केले सो एक्सीडेंट बिस्किट करत नाही चले आय गाना की चाल रे तू कुणाला लिफ्ट मॅन काम आला म्हणून हो या ना तर तुझं स्वतः या का मागेला तू लिफ्ट मेला तर लिफ्ट उमन झाला पर हा उमनांचा बाबा नका अहो मेरा सोल सालवार झाला ओय मुगे काम किते लिफ्टी लोकांक सकलसान वयर पावपाचे आनी वयर सान सकाळी देवपाचे आगो हांव लोकांक न्हू लिफ्टिंग आनी वयर वता न्हू वयर वयता म्हाका मुतू तेका गो आयकला रे मुतू गेलो कळटा तुका मुतू गेलो पडे नासतना आवय लिफ्ट बिफ्ट तुटोन बिटोन सगला पगला कोण धा तुले धा भायर मेल Sakramet म्हणे जाणा बकरामेत मुक्तो अरे तोच ना रे आणि बोलले बकरामेत होय रे नाजरे मुगे बुडग्या जापा त्याची पायची तोंड बोंड सावडी बावडी काय त्यांच्या वेशनाली रे तोंड म्हणे जाणा बोंड म्हणे अरे हुनेलो तेव्हा हार गांधी पाची तेच काय मग तू जाय त्याच टाइम मुतू वर केले मग तू असं ना तसं माग मेटाला रे सालावली म्हणे हातो मोरना तू सालावली म्हणे घोडाचे होट मानेली म्हणे तू ओय बाबा तू का जिते चोपा मार म्हणू ओय देवा आर्गा मार्गांदी देवा किती आर्गा मार्गांदी रे आर्गा म्हणे पण नका मार्गा म्हणे तू येत रे हेरिया मिटली तू येत रे तिथून सैता बाबा तू आज तू जिते चोपा मार ओय इंसान मोडगो सांग मी जोरोन ओय पिलार चलो नो सन 20 दी तू जिते हम मोरना तू देवा तू सावा केला मारे आणि मी आवदी मुगे दिली सोरे तुझे सब नाही तू कोण रे तू बाबू तू का झोपाला रे तू उठ बोल या उठ झोपायचे ए झोपू अरे जाळ जा किती हात मानू मुंशा नशीब असले नशीब ना काय गडा सारखे बाबा मुंशा तरी नशीब नाही काय मेरा नशीबान हाव पाहिजे ते जा तू सांगायला होता बेड ना तुका बेड ना माका ओय बेड ला बाबा ते बेड ला तू बेड ला ते जी पण लिफ्ट कोण वंसा स्वतःला पण दादूला बाहेर मिळत नाही त्याची फॅमिली बेड ला ते बेड ला तुका ये कोण बोला मुगे गो गोवा गो ओय ओय गो आणि गो इमात आहे तो आगो तुक बेड ना कोणसी तुक बेड ना किती हाताला मे गेली की गेली आता हुडतात मारा बसून टीव्ही सैतालो न्यूज आ दाखवत आहे कित कोण लिफ्ट गेला लिफ्ट तो बायसन मुतून गेला सो लिफ्ट तो बायसन मुतून गेला तो न्यूज आ दाखवत आहे आणि ओ बाय स्वतः लिफ्ट तुटून कोण सगळा दा बायलो दा दादू नाही हिम झाला आणि मेले पण कंपनी त्याने फॅमिली एक कोण असं लाग दिले अगो ती दा दादूला दा बाहेर मेल नाही त्याने लिफ्ट तू कोण मेले पण कंपनी एक फॅमिली कोण असं लाग दिले
सारखे साईनबोर्ड घातल्यात नु यस सर पब्लिकाक दिसती पोटात तोचे साईनबोर्ड दवरल्यात नु यस सर गुड ऑल द दम्या यस सर तुवेनूय तशें केला न्हू हे वाटे यस सर व्हेरी गुड आयतान रोड सेफ्टी वीक सुरू जाता म्हणटोच हे वाटे जे पण ओव्हर स्पीड हेल्मेट घालीन आसतना सीट बेल्ट घालीन आसतना ताका तूं आडयतलो आनी हे वाटेन कोण ट्रॅफिक कायदे मोडटा ताका तूं आडयतलो कोणाकूच सोडपाची गरज ना we have to be very strict understand yes sir come on be ready किती फास्ट चलयता तू मोटरसायकल रोड सेफ्टी वीक सुरू झाला म्हणून खबर ना तुका हेल्मेट तुया सांगू तुझे अहो हेल्मेट घाला को रे सर अहो चाव कसा तू फास्ट होता रे सर अहो अब वेगिंग पाऊन जाय जाल्यार तुवें वेगिंग बाय चोरपाचें न्हू लायसन्स दाखय तुझे लायसन्स दाखय अहो लायसेंस घाला को किती लायसन्स घाला लागी घेवाचा हेल्मेट घाला लागी आता तालाव फारीक कर अहो सर सर मोर नावित मरे सर अहो मरना होय रे सर पहिला तालाव फारीक कर आणि उपरा बोच मरना अहो सर मोर ना ओ जात रे सर मका नाव सांग तुझे मोर ना पाव जाय सर नाव सांग तुझे प्लीज सर मका टेल मी ओनली अहो गॉड रेज रे सर सर ताला दिन आगे सर 1 minute आणि किती मिस्टर कपिल तू मगा किती घालायला मगा पोलीस ए हो ना कम्या कोणी आलेला ताका किती आलेला सीट बेल्ट घालू ना अरे तो एडवोकेट सांगले कोणा सोडपा गरज ना ओके मिस्टर कपिल आई एम व्हेरी सॉरी यू मे गो थैंक यू ये तू टॅक्स सोडते मगा मिसळ कोणाला पोलीस हात तुका अगो तो एडवोकेट कुठं पाहून जायचा का अर्जंट एडवोकेट आहे काय तर पब्लिक आहे काय तो कोण रस्ता नाही गेले रे काय ते ए चिडवा तू जाणा नाही तू कोणाला घेऊन येता ते एडवोकेट कपिल म्हणजे तुका कोर्ट आरोग्य करू अख्खेच विंग करून जाणार नाही तू कोण म्हणा तू तुझ्या बेडरूम स्वतः किती माका वेगळे करू आणि जा तुझ्या माका कोटा वेगळे करू जाता हो खोटा हे यारीच सध्या या रस्त्या मुझ्या तुका आधा करू जात तू मका आधा गोतेले आणि कसो अजून मी ड्रेस घाला होता पिचिता आणि बॉम्ब मका सांगता पब्लिक तू माका रेप पता मो मै चोय तुका पब्लिक कितको आधा होता का पिचिचे प्लीज सारखे रीत मर्यादा चले जोडून गो तू रीत मर्यादा जोडू यो नाक झाला आयडिया सांगतो तुका आधा कदा वेळा मुसलमान काय तुम्ही आम्ही हिंदी पिक्चर जायचं त्या रात्रीची सगळे हिंदी पिक्चर आपण भेटी मका कोर्ट अर्जंट पावूंक जाय क्रिमिनल केस आसा म्हाका आवसो आणि माका अर्जंट मोर ना पावसा होयचे ओ बाय म्हाका वेळ जाता आणि माका टाइम जाता तुगे झीज आसा तुगेली केस आद्या मुझे पोस्टपोन करून जाता मुझ्या मोरान पोस्टपोन करून जायना इन्स्पेक्टर किती झाला हे केळवा तुझे जीवाक तू कोण म्हणून सोड म्हणता आणि कोण तुगेले जीवा कोण मुसास मात्रे पोलीस इन्स्पेक्टर तो एडवोकेट तू कोण public and you are my servant What? I am your servant? of course you are my servant police are public servant and public is not police servant is idea public ha बोलना को जान जाय public आलो police आमगेले servant police आमच पसंत केले police public आ सेवा करपा पसंत केले काय गिरा नेहमी आमका मॅडम सर मासे को आम्ही एका सर म्हणजे बोलले होते हे आमगेले servant काय तो सोगला दे गोरीबाई काय तो ड्रेस काय तो जरा दाखवाय माका काय तो जबो काय कोण जाय कोण तोड दिला कोण रस्ता दान कोण ऑलकटर केले ते काय ते टॅक्स सोडा माकाय सोड मागताला का ते काय त्याला because rule is rule and law is law government is of the people by the people and for the people and rules are not only for poor people इन्स्पेक्टर म्हाका लेट जाता पोलीस पावूंक जाय Mr. Kapil, please. क्रिमिनल केस Myra, please wait, Myra.
हे वाटेल वचो नका चल परत हांव कित्याक वच आनी ताका कित्याक हाडयला तुवें ताचे लागी हेल्मेट ना लायसन्स ना कांयच ना ताचे लागी म्हजे लागीं हेल्मेट आनी लायसन्स ना म्हाकाय दी न्हू तालाव पूण तुका हांव तालाव कसो दितो तूं आमची डॉक्टर उरता की तूं काय तर सगळ्यांक केक आनी तूं कितें डॉक्टर गोंयची सीएम म्हणून आसास मता काय तर सीएम पासून हेल्मेट घाली नासतना मोटरसायकल चलयता जाल्यार तुमचो कायदो तालाव दिवं जाणा तूं कितें 1982 वर्सा इंदिरा गांधी इंडियेची प्राइम मिनिस्टर असताना किरण बेदी तिची गाडी नो पार्किंग अनपाक दिली म्हणून तिचे गाडीक पासून तालाव दिला असा या गोयच्या एकूय तरी पोलीस ऑफिसराक आज सांगतात गोयचे सीएमक तालाव दिव Hey, you there! Why you shouting? Why you shouting? What's wrong? Helmet तू याचा तुझी. हेल्मेट काढून द्या रोड सेफ्टी वीक चालू असं म्हणून तुका खबर असा? जाडाव लायसन्स दी. लायसन्स दाखवय. लायसन्स काढून द्यावे आता चला पाणी चला पाणी तू अजून निघा भाई. अगो ते वाटेन मरण पूर लोक बोत केक बीन बॅटीस हायन बीन कॉफी बिबी बीन बेदा बिदा शुगर बिंबर वन काढ्या पैकी तुका अरे पिसा जामरे फास्ट होता मग याच्या लुचकान मध्ये माका आडायले तू आणि किती करू चला. सर हे आम्ही स्वेरकी मिलेदी ए सुधी मार गे आवेन तक म्हणना गोतो नका म्हणना. आवेन तक सांगला पुला तला वाडी तो रे उपरा दोत म्हणना. सर मरना म्हणजे हेल्मेट लायसन्स सगळ्या पाहिजे सर अरे रोड सेफ्टी वीक चालू असा देखू. किती चालवा रोड सेफ्टी वीक चालू असा. रोड सेफ्टी वीक चालवा होय. इंग रस्ते हुई सारखे आहे मागदा पाहिजे हक्के काय आम्ही तो तुझे हुईचे रस्ते सारखे आहे मागदा पाहिजे अरे पहिले तुम्ही रस्ते सारखे रे आणि मागे तुम्ही रोड सेफ्टी वीक बिग सारखे रे आगे तुझे आणि रस्त्यावर तो ऍक्सिडेंट पब्लिक होत जाले हे तुमच्या रस्त्याक लागून रस्त्यावर फोन आता मग काट मार जाता ऍक्सिडेंट जातात फोनार पडून ऍक्सिडेंट जातात रोड सेफ्टी किती जाणा तू सांगतो या. रोड सेफ्टी म्हणजे तुमचं रोड सेफ असून जाय पब्लिकाक वचून व ट्रॅफिक वचून आता तुमचं रोड सेफ आख्खे रस्त्यावर फोन पडलेले असतात पहिले रस्ते सारखे करात आणि मागील लोकांक तणाव दिवपात एक्झॅक्टली रोड टॅक्स आम्ही लाईफ टाइम फारीक करतात जर रस्ते तुमच्या लाईफ टाइम सारखे करून जायना ए तू माका सांगू नका. तुका कापोस झाले होत आणि गव्हर्नमेंटच सांग. तू म्हाका ती तालाव बिचा आपला कामण गव्हर्नमेंट सेवन टू आम्ही नुई गाव हेच स्वाते ऍक्सिडेंट जाऊन गो आणि बाय ऑन द स्पॉट सोडली रस्ते फोन पडलो असं म्हणून तारी काट पडलो पण फडल्यान ट्रक येताना त्या ट्रकाचे कोणाक पडली ती त्याने पब्लिक एकटाय जाऊन त्या ट्रकाची ड्रायव्हर बरोच मारतात कुणी त्या ड्रायव्हराचो नुई कुणी सरकाराचो मग इनोसेंट ड्रायव्हर झालो आणि आता तुम्ही किती काय विचार हेच स्वाते हांगा तलाव बाय सोडलं अरे म्हाका पडलें दिसलें तुम्ही ट्रॅफिक काडप हे रस्त्याक फोन पडलेले आसत ते पळयतात म्हणून नुआनी गो वर्षा बनाय मिने हटाय जेन्ना गव्हर्नमेंट एक ओशीन आलेलो रस्तो रुंद कोता तेका येता रस्तो रुंद कोता वयता आणि रस्तो रुंद कोच पहिले रस्त्या साइडीन झाडां असताय लायटी हांगा असताय ते काडप नाही ती कातरप नाही ते झाडां पेट बांदताय दयाला दिसताय कोणपातीन झाडां हा म्हणून कोता वयताय मागीर त्या झाडांचेर त्या लायटी हांगाचेर मान कोण मोतरी दुसऱ्या दिसाचे झाड कातरू दुसऱ्या दिसाचो पोल काडला आपला पयली काडूंक जाय नाही नको जाऊन कायचे काय उलोवचे पळय झाडां आनी सारखे देवले सारखे कितें अरे बाबा रस्तो करपाचे काम पीडब्ल्यूडीचे रस्त्यावयले पोल काडपाचे रस्त्यार पोल घालपाचे काम इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटाचे रस्त्यावयली झाडां कातरपाचे काम फॉरेस्ट डिपार्टमेंटाचे त्या डिपार्टमेंटाचे ते काम म्हणून जाणा न्हय तू म्हणजे सर इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट अंडर विच गव्हर्नमेंट आता अंडर स्टेट गव्हर्नमेंट गोवा गव्हर्नमेंट गोवा गव्हर्नमेंटान पयली ताका नोटीस धाडपाक जाय इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटान रस्तो रुंद कोताय पयली पोल काडाय म्हूण मागीर फॉरेस्ट डिपार्टमेंटान
कंटिन्यूएशन में के मुसा तुमका सांगता बेगीन तलाव भारी करा आणि कोणतरी म्हणजे दोन काही गरज ना कोणे तलाव हारी करपाची गरज ना पहिला रोड साफ करे की त्या पब्लिक एक कार जाऊ एक मोटरसायकल जाऊ जेली गाडी शोरूम असतो गाडी शोरूमातून बाहेर काढची पहिली लाईफ टाइम रोड टॅक्स सारखं होतं लाईफ टाइम 15 वर्षांचे किती हजार आम्ही रोड टॅक्स सारखं होतं तुमच्या रस्त्यासारखे आहे तुमच्या रस्त्यासारखे तुम चोर मरे आमचे चुरा बसता तुमची येत आहे पण रस्त्यासारखं रे आहे तुमच्या रस्त्याला पण किती ऍक्सिडेंट जात आहे लोक ट्रॅफिक जाम द्या डिझेल पेट्रोल लॉस जातात गव्हर्नमेंट देतात कोण हारी करा कोण इन्स्पेक्टर हांगा काम ना धंदो बेकार पण दिसते हे मजत आला बरे व्हेरी गुड मिस्टर कपिल लायसन्स दी अलग चुकता आमचे असले कोणतात आणि नसले बुकतात गव्हर्नमेंटला लागे सोबतवलं जाणार आम्ही सुकली एकटा येऊन सगळ्यात समजतोय काय तर गव्हर्नमेंट पब्लिकच आहे तेच करूक जाय कारण पब्लिक गव्हर्नमेंट पिसून काढता आपल्याचे पोरेचो पण गव्हर्नमेंट असले खास होता आणि नसले रोडीचा आपल्या गव्हर्नमेंटाचो न्हय पूण पब्लिकाचो कारण पब्लिका खबर ना ताचो वॉलर कितें तो आनी पब्लिकाच्यान कितें वचून करून जाता पळय तें काहीच करून जायना पब्लिकाच्या किती करून जाता ते फकत गव्हर्नमेंटाच्या देखून तुमका सांगता ताबडतोब तलाव भारी करा आणि कुशी चोरत मध्ये दोयाला काही ना कोणच तर फारी कोचला नाही हाऊस तुमका पब्लिक पॉवर किती ते दाखवतात अरे किती दाखवी केले तुम्ही किती दाखवी केले आईज द रोड टू स्टार्ट होय स्टार्ट गणेश तोडाचे मारे गणेश तोडाचे मारपाचे जाण जाव कायद्यान पब्लिकान गव्हर्नमेंट प्रॉपर्टी डॅमेज करपाक जायना कायद्यान पब्लिकाच्या गव्हर्नमेंट सर्वंटाक टच करपाक जायना आता रकाबाला कोतले आणि मागे एक दीस भोगतले की तुला तो तोडान लय आजून लोपना तोडान लय जणजाव पब्लिक मुझे मुसमाचे एक पटो ते मुस ताळारे केशे चोकरा नाही ते बसो पब्लिक कोण नाही त्याला हरी पहिले रस्ते सर कोणी नाही तालाव दिच्या बायसो राय अच्छा एक मोठा तो पब्लिक पॉवर एक पडी पब्लिक उठवला पब्लिकान कोणाच्यानी कंट्रोल करपा जायना म्हणून दररोज पब्लिकान 12 उठपाची एक एकलो उठवलो पब्लिक सांडलो पब्लिका कोहा हुच गव्हर्नमेंटाक शिकोयचो आणि हुच गव्हर्नमेंटा 5 वर्सां देखून गाडाको निदान दोस्तो तेका लागून ते इलेक्शन टायमा पॉलिटिशियनांका डोर टू डोर सुदू मोताय आणि पण इलेक्शन जाले पब्लिक पॉलिटिशियना डोर टू डोर सुदू मोताय आमणा रोड सेफ्टी वीक कोणा काय म्हण रोड सेफ्टी वीक करूक जाय पण रोड सेफ्टी वीक स्टार्ट करच पयलो तुमगेलो रोड सेफ आसो जायो पब्लिक आपल्या गेली कार मोटरसायकल चलोवपा हा तुमगे रोड सेफ ना कित्या कोणा तुम्ही आमी रोड टॅक्स सारी कोणाय 5 वर्सांचे लाईफ टाइम रोड टॅक्स सारी केला तुमगे रस्ते लाईफ टाइम कित्या जाय तुमगे रस्ते किती मिळाली कित्या हुट्टाय चोर तुम्ही पहिले रस्ते सेफ आसपाले पब्लिका चलोवपा पब्लिकान ट्रॅफिक रूल्स फॉलो जावपाक जाय नो एंट्री मीन्स नो एंट्री आमी थोडे नो एंट्री हा झाड एंट्री माताय आणि काही जण येता त्या घोडा जाते नो एंट्री मीन्स नो एंट्री जे काही ते रॉंग आहे ते सारखी कर्म सोडणं जाय आणि सारखे आहे ते आम्ही फॉलो जावपा जाय आणि मग हो सरकार आम्ही न्हू नाजाल्यार बारीक चिते आमचे गव्हर्नमेंटान आधार कार्ड केले पब्लिक फुलो आधार कार्ड केले पावसा उबरावन वता उबरावन आधार कार्ड केले समोर आम आधार मेळटा म्हणून ते आधार कार्ड न्हू ते गुट कार्ड ते कार्डाचेर आमगेले सगळे गुट आतां गव्हर्नमेंटाक आहाय तुमकां कितू बँक अकाउंट आहाय बँकाक कितू लाख आहाय कितू घर आहाय कितू प्रॉपर्टी आहाय कितू फिक्स डिपॉझिट आहाय कितू इन्शुरन्स पॉलिसी आहाय कितू मोटर आहाय कितू मोटरसायकल आहाय कितू घर आहाय सगळे गव्हर्नमेंटाक पावले कोण आमगेले बँका अकाउंटाची कितू पैसे आहाय आम खबर आसपाना आमगे कश्टान उठसान पूण गव्हर्नमेंटान टक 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 नंबर मारलो ड्र कळले कायटनाको कितू लाख आहाय आणि जुसेफनाको कितू लाख आहाय ते आमगे पैशाक वता आमकां ना गव्हर्नमेंटाक आमगे पैशाक वता तू किता जाय रे तू एक एकले गव्हर्नमेंट जॉब दिला एक एकले इंडियन सिटीजनाक गव्हर्नमेंट जॉब दी आणि मागीर आमगे अकाउंट तुका दवर थोडे बाडे मोटरसायकली पायलट दीस वता बसून कोश कोण पयशे सोडा आपल्या गेले भुरग्यां शिकोवपाक चेडवाक आजार करपाक बँकांक घाताय काडून गेले जाल्यार आमकां जाय तितून
कितू मेटाय बँका तू आज ऑलरेडी 5 लाख घाल बँक घेता हा 1 लाख काढो बँक जाता कित्याक काट कामू गातासो कित्या विचारले हुई सोळ्या कामू ते तो विचार नाही काढू गेले विचारताय आमलेच पैसे आमकां कित्याक शिकयताय सगळे खबर आतां गव्हर्मेंटाक खबर ना गव्हर्मेंटाकडे इतलीच कितू तळपड कितू कुपारे हाय ते आणि कितू कुमारी हाय ते देखले आता ते कंपल्सरी कोतले आता मागीर पळय होणार बायले कुगे राजकोट वेली ताणे इलिगल बिझनेस सॉल्व ना मागीर 2000 म्हणी मागो बँकाक गेले 2000 एक वर्साक बँक आमकां जूर दिता 160 रुपये एक वर्साक आणि तुम्ही 2000 बँकाकडे लोन काढाय तुम्ही बँका 260 रुपये इंटरेस्ट सारी करू पडटा बँक दिता 160 आणि आम्ही बँक दिता बँका 260 आणि मागीर ते 2000 घे आणि एक हॉटेला जेवणा वसाय 2000 बिल जाणे 360 रुपये जीएसटी टॅक्स चला गव्हर्मेंट कितको आमकां पब्लिकाक उठता सोडा बसता सोडा जेच्याकूय दिना हाच्याकूय दिना निदोकूय दिना भाता कडेन हे धरला ते भाशेन गव्हर्मेंट आतां पब्लिका हाच्या लागला आनी भायला सांगता जात जाल्यार तुमचे शाते दूध तुमच्या भुरग्यांक दिवपाक शिकाय कित्याक तुमच्या दुधाक जीएसटी लागना लागतरी बंद करूं बड़ी बांधो उठाय पुरानी निधन राहण्याची उठाय सत्ता पासो जोडाय फाइट फॉर